आजच्या लेक्चरमध्ये आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट हा विचारात घेत असताना चॅप्टर 6 जो ह्या ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मधला सगळ्यात छोटा असणारा अशा पद्धतीचा चॅप्टर 6 ऑफ एक्सचेंजेस असं त्याचं शीर्षक आहे. म्हणजे एक्सचेंजच्या संदर्भात बोलणारा हा चॅप्टर आणि या चॅप्टरमध्ये एकूण फक्त 4 तरतुदी 118 ते 121 या दरम्यान आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत. मग हे एक्सचेंज एक प्रकारची ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी म्हणून त्याला विचारात घेतलं जातं की ज्याच्यामध्ये मालकी हक्क याची आदलाबदल केली जाते. एका गोष्टीच्या संदर्भात म्हणजे एका वस्तूच्या संदर्भात तिच्या मालकी हक्काच्या संदर्भात दुसऱ्या वस्तूचा मालकी हक्क हा दिला जाणं किंवा घेतला जाणं म्हणजे त्याची आदलाबदली होणं याला एक्सचेंज असं म्हटलं जातं. मग हा एक्सचेंजच्या संदर्भात असणाऱ्या तरतुदी आपल्याला चॅप्टर 6 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट याच्या अंतर्गत या ठिकाणी विचारात घ्यायच्या आहेत. मग त्या संदर्भात ही चर्चा करत असताना एक इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून सुरुवातीला हे माहीत करून घेणं गरजेचं आहे की हा जो काही चॅप्टर 6 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा एक्सचेंजच्या संदर्भात डील करतो आणि एक्सचेंज लॉ जो आहे तो मुवेबल आणि इमूवेबल प्रॉपर्टी या दोन्ही गोष्टींना त्यामध्ये सामावलेलं जे आहे ते बघायला मिळतं. कारण मोस्टली आपण बोलत असताना ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या संदर्भात की इमूवेबल प्रॉपर्टीचं ट्रान्सफर हा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या अभ्यासाचा विषय आहे. अशा पद्धतीच्या काही बाबींची चर्चा या अगोदर सुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे. पण आता जेव्हा आपण एक्सचेंज हा विचारात घेतो तर त्यावेळेला एक्सचेंज मध्ये मुवेबल आणि इमूवेबल या दोन्ही प्रकारच्या प्रॉपर्टींचा विचार जो आहे तो केला जातो. सो एक्सचेंज इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप in a property for consideration of ownership of another property. So transfer of ownership for consideration of money or price is a sale. एक्सचेंज मध्ये काय ट्रान्सफर केलं जातं तर एका वस्तूच्या मोबदल्यात दुसऱ्या वस्तूची एका वस्तूच्या ओनरशिपच्या मोबदल्यात दुसऱ्या वस्तूची ओनरशिप ही ट्रान्सफर केली जाते. म्हणजे त्यालाच आपण आदली बदली असं म्हणतो. मग ट्रान्सफर ऑफ ओनरशिप फॉर कन्सिडरेशन जर असेल तर तिला सेल असं म्हटलं जातं. ट्रान्सफर ऑफ ओनरशिप विदाउट कन्सिडरेशन जर असेल तर त्याला गिफ्ट असं म्हटलं जातं. सेलमध्ये, गिफ्टमध्ये आणि एक्सचेंजमध्ये ऍब्सोल्यूट ओनरशिप ट्रान्सफर होते. मॉर्टगेज आणि लीजमध्ये पार्शियल इंटरेस्ट ट्रान्सफर होतो. ह्या बाबी आपण त्या ठिकाणी विचारात घेतल्या. एक्सचेंजमध्ये एका वस्तूच्या मालकी हक्काच्या बदल्यात दुसऱ्या वस्तूचा मालकी हक्क जो आहे तो दिला जातो. म्हणजे या एका वस्तूच्या बदल्यात दुसऱ्या वस्तूचा मालकी हक्क त्याला आपण एक्सचेंज असं म्हणतो. आणि ज्या वेळेला हे ओनरशिप ट्रान्सफर केली जाते कन्सिडरेशनसाठी तेव्हा तो व्यवहार त्याला आपण सेल असं म्हणतो. ज्या वेळेला ट्रान्सफर ऑफ ओनरशिप विदाउट कन्सिडरेशन असते तेव्हा त्याला गिफ्ट असं म्हटलं जातं. पण एक्सचेंजमध्ये मालकी हक्क एका वस्तूच्या मालकी हक्काच्या मोबदल्यात दुसऱ्या वस्तूचा मालकी हक्क यांच्यामध्ये जी आदलाबदली होते त्यालाच आपण एक्सचेंज असं म्हणतो. सो एक्सचेंज इज therefore a transfer where a property is changed with another property. So exchange as defined in section 118 includes change of movable property with another movable property or change of movable with immobile property. कारण एक्सचेंज जे सेक्शन 118 मध्ये तुम्हाला सांगितलं गेलं तर त्या ठिकाणी फक्त मुवेबलच्या बदल्यात मुवेबलच असा अर्थ अपेक्षित नाहीये. मग मुवेबलच्या बदल्यात मुवेबल पण असू शकते किंवा मुवेबलच्या बदल्यामध्ये इमूवेबल पण असू शकते किंवा मुवेबलच्या बदल्यामध्ये मुवेबल पण असू शकते. मग समजा एखाद्याने त्याचं घराचा मालकी हक्क एखाद्याला ट्रान्सफर केला म्हणजे ते घरच त्याने एखाद्याला ट्रान्सफर केलं आणि त्याच्या बदल्यामध्ये एखाद्याचे ऍग्रिकल्चरल लँड जी आहे ती घेतली तर त्या दोघांमध्ये ओनरशिप ट्रान्सफर झाली म्हणजे एक्सचेंज झाला असा त्याचा अर्थ होऊ शकतो. किंवा एखाद्याने त्याचं घर एखाद्याला ट्रान्सफर केलं आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याच्याकडून कार जी आहे ती घेतली म्हणजे कारची ओनरशिप जी अगोदर ज्याच्या मालकाकडे होती ती आता ज्याचं घर घेतलं त्याला दिली आणि ह्या घरावाल्याने ज्याच्याकडून कार घेतली त्याला कारच्या बदल्यामध्ये घर दिलं. म्हणजे एकमेकाला त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्यांचा मालकी हक्क जो आहे तो ट्रान्सफर केला. अशा पद्धतीच्या व्यवहाराला एक्सचेंज असं म्हटलं जातं. आता सेक्शन 118 ने एक्सचेंज काय सांगितलं ते विचारात घेऊया. त्याची जी डेफिनेशन दिली गेली ती डेफिनेशन 118च्या माध्यमातून लक्षात घेऊया आणि मग त्याचे एलिमेंट्स आपण काय आहे ते जाणूया. बघा आता एक्सचेंजची डेफिनेशन देत असताना सेक्शन 118 म्हणतं एक्सचेंज डिफाइंड where two persons mutually transfer the ownership of one thing
फॉर द ओनरशिप ऑफ अनादर. जेव्हा दोन व्यक्ती म्युच्युअली म्हटल्या त्यांच्या संमतीने काय ट्रान्सफर करतात, तर ओनरशिप ट्रान्सफर करतात ऑफ वन थिंग फॉर ओनरशिप ऑफ अनादर. एका वस्तूची ओनरशिप दुसऱ्या वस्तूच्या ओनरशिपसाठी ते संमतीनं आदला बदली करतात. नायदर थिंग ऑर बोथ द थिंग्स बेईंग मनी ओनली. दोन्हीपैकी एक एक जी गोष्ट आहे ती केवळ पैसा नसावा किंवा दोन्ही गोष्टी फक्त पैसा नसाव्यात. द ट्रान्झॅक्शन कॉल्ड ॲन एक्सचेंज. असा जो काही व्यवहार आहे ह्या व्यवहाराला एक्सचेंज असं म्हटलं जाईल. त्याला आदला बदली जी आहे असं या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजे एक्सचेंज मध्ये हे लक्षात ठेवायचं, ही जी काही वर्डिंग आहे ही वर्डिंग मध्ये जे आवश्यक आहे की ट्रान्सफर ऑफ ओनरशिप ऑफ वन थिंग फॉर द अनदर थिंग, हे म्हणजे हा क्रक्स जो आहे तो त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने म्हटलं की नायदर थिंग ऑर बोथ द थिंग्स बेईंग मनी ओनली. नायदर थिंग म्हणजे त्यापैकी एक गोष्ट पैसा, म्हणजे एका गोष्टीच्या बदल्यात पैसा जर दिला तर त्याला आपण सेल म्हणूया. आणि म्हणून पैसा हा एका गोष्टीच्या मोबदल्यात, मालकी हक्काच्या बदल्यात मनी हा असू शकत नाही, किंवा पैशासाठी पैसा हा जो आहे तो एक्सचेंज होणार नाही. तशा व्यावहारिक अर्थाने जर घेतलं, जर समजा मी तुम्हाला म्हटलं की बाबा माझ्याकडे 500 रुपयाची नोट आहे, मला 500 रुपयाची चेंज पाहिजे, आणि मग मी तुमच्याकडून 500 रुपयाची चेंज घेतली, तर दॅट इज ऑल्सो नोन ॲज अ एक्सचेंज. पण मग तो पैशाच्या बदल्यात पैसा म्हणजे मी त्या ठिकाणी फक्त चेंज घेतोय. काय करतोय, मला सुट्ट्यांची गरज आहे आणि मग माझ्याकडे 500 रुपयाची बंदी नोट आहे. मी ती तुमच्यापैकी कोणाला तरी मागतोय की बाबा मला 500 रुपयाचे सुट्टे द्या. मग अशा वेळेला तुम्ही मला 500 रुपयाचे जे काय ते सुट्टे मग 100च्या 5 देऊ शकता, 200च्या 200 देऊ शकता, 100ची 1 देऊ शकता. जे अपेक्षित असेल त्या पद्धतीने. सो दॅट इज ऑल्सो नोन ॲज द एक्सचेंज. त्याला सुद्धा एक्सचेंज असं हे म्हणता येईल. तर एका वस्तूच्या बदल्यामध्ये दुसऱ्या वस्तूची ओनरशिप, एका वस्तूच्या ओनरशिपच्या मोबदल्यामध्ये दुसऱ्या वस्तूची ओनरशिप, अशा पद्धतीचा व्यवहार हा संमतीने जेव्हा होतो तेव्हा त्याला एक्सचेंज असं म्हटलं जातं. पण त्याच्यामध्ये अपेक्षित आहे की नायदर थिंग म्हणजे त्या वस्तूचा मोबदला म्हणजे पैसा नसावा, किंवा दोन्ही गोष्टी जे म्हटलं गेलं ऑर बोथ थिंग्स बेईंग मनी ओनली. तर त्या सेम म्हणजे एक 500 रुपयाच्या नोटीसाठी तुम्ही मला जर दुसरी 500 रुपयाची नोट दिली तर ते त्या ठिकाणी अपेक्षित नाहीये. एक्सचेंज करू शकतात तुम्ही, म्हणजे ते 500 रुपयासाठी सुट्टे 500 रुपये वगैरे घेणं, दॅट विल बी अमाउंटेड ॲज अ एक्सचेंज. असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी घेता येईल. हे सेक्शन 118च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. त्याला पुन्हा दुसरा प्यारा दिला आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं, ए ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी इन कम्प्लिशन ऑफ अन एक्सचेंज कॅन बी मेड ओनली इन मॅनर प्रोव्हाइडेड फॉर द ट्रान्सफर ऑफ सच प्रॉपर्टी बाय सेल. हा एक्सचेंज कशा पद्धतीने अस्तित्वात आणला जातो, तर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या सेक्शन 54 मध्ये सेलच्या संदर्भात ज्या तरतुदी आहे त्या तरतुदी ह्या एक्सचेंजला लागू होतात. ज्या पद्धतीने सेल अस्तित्वात आणला जातो त्याच पद्धतीने एक्सचेंज सुद्धा अस्तित्वात आणलं जाईल. कारण सेलमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं, एखाद्या मालमत्तेचं व्हॅल्यू जी अचल मालमत्ता आहे तिचं व्हॅल्यू जर 100 रुपयापेक्षा कमी असेल तर अशा वेळेला तिचं रजिस्ट्रेशन हे ऑप्शनल आहे, आणि तिचं व्हॅल्यू जर 100 रुपयापेक्षा जास्त असेल तर तिचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. तर त्या अनुषंगाने हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणी ही व्याख्या बघितल्यानंतर त्याचे एलिमेंट्स काय आहेत, एक्सचेंजचे अत्यावश्यक घटक काय आहेत ते विचारात घेऊया. तर एक्सचेंजच्या अनुषंगाने पहिला घटक आपल्याला बघायला मिळतो की ट्रान्सफर ऑफ ओनरशिप. मग हे ट्रान्सफर ऑफ ओनरशिप जे आहे तर ही एक्सचेंजचा पार्ट कसा आहे. जेव्हा आपण एक उदाहरण पण बघितलं होतं की एक व्यक्ती त्याचा घराचा जो काही मालकी हक्क आहे तो दुसऱ्या व्यक्तीला देतो आणि त्याच्याकडून दुसऱ्या व्यक्तीची मोटर कार जी आहे तर ती घेतो. म्हणजेच मोटर कारवर ज्याचा मालकी हक्क होता तो मालकी हक्क त्याने ज्याचं घर आहे त्याला दिला, आणि घरावाल्याने त्या घरावरचा मालकी हक्क त्या कारवाल्याला दिला. म्हणजे अशा पद्धतीने त्याने एकाने दुसऱ्याला त्याचं घर दिलं आणि दुसऱ्याने त्या घराच्या बदल्यामध्ये त्याला कार दिली. म्हणजे एकमेकांना घरावर आणि कारेवरती असणारा जो काही मालकी हक्क आहे तो त्यांनी एकमेकांना ट्रान्सफर केला. तर एक्सचेंजमध्ये ओनरशिप ट्रान्सफर होते हे आपल्याला बघायला मिळतं. दुसरं एलिमेंट जे सांगितलं गेलं की प्रॉपर्टीज नीड नॉट बी इमूव्हेबल. मग एक्सचेंजमध्ये प्रॉपर्टी जे आहे ते दोन्ही इमूव्हेबलच असायला पाहिजे का. जे सब्जेक्ट मॅटर असेल एक्सचेंजचा तर तो नीड नॉट बी इमूव्हेबल. मग ओनरशिप इन इमूव्हेबल प्रॉपर्टी जी आहे तर ती इन रिटर्न ऑफ ओनरशिप इन मुव्हेबल प्रॉपर्टी जी आहे, मुव्हेबल म्हणजे एका अचल मालमत्तेसाठी चल मालमत्ता जी आहे ती सुद्धा ट्रान्सफर केली जाऊ शकते, किंवा चल मालमत्तेसाठी अचल मालमत्ता सुद्धा ट्रान्सफर केली जाऊ शकते, किंवा चल आणि अचल मालमत्ता किंवा अचल आणि चल मालमत्ता यांच्यामध्ये सुद्धा एक्सचेंज आहे ते होऊ शकतं. म्हणून प्रॉपर्टी नीड नॉट बी इमूव्हेबल हा दुसरा घटक तुम्हाला त्या ठिकाणी जो आहे तो विचारात घ्यायचा.
नंबर 3, प्रॉपर्टी शुड बी इन एक्झिस्टन्स. मग आता एक्सचेंज जे करायचं आहे, तर एक्सचेंज करत असताना जी प्रॉपर्टी तुम्ही एक्सचेंज करताय, तर ती एक्सचेंज करत असताना ती आज हयात असली पाहिजे. मग ते भविष्यामध्ये ती प्रॉपर्टी मला मिळेल आणि मग मी तुला ट्रान्सफर करेल, असं एक्सचेंज मध्ये अपेक्षित नाही. आज, आत्ता, ताबडतोब. इट मस्ट बी इन फ्युचर अपेक्षित नाही. इट मस्ट बी इन प्रेझेंट. ती जी आहे तर ती आज अस्तित्वात असणं, वर्तमानामध्ये ती अस्तित्वात असणं गरजेचं आहे. ती भविष्यात येईल आणि मग त्यानंतर ट्रान्सफर करेल, हे या ठिकाणी एक्सचेंजमध्ये अपेक्षित नसणार आहे. तर तो एक्सचेंजचा घटक होऊ शकणार नाही. त्यानंतर नंबर 4 म्हटलं गेलं की एक्सचेंज इन्क्लुड्स बार्टर. आता या एक्सचेंजमध्ये बार्टर ज्याला म्हटलं गेलं, तर तो बार्टर याच्यामध्ये सामावलेला या ठिकाणी बघायला मिळतो. मग आता बार्टर म्हणजे नेमकं काय? मग त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन सम मूवेबल प्रॉपर्टी इन कन्सिडरेशन ऑफ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन अनदर मूवेबल प्रॉपर्टी. हा जो काही व्यवहार आहे, तर याला टेक्निकली बार्टर असं म्हटलं जातं. बार्टर म्हणजे नेमकं काय? की ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन सम मूवेबल प्रॉपर्टी इन कन्सिडरेशन ऑफ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन अनदर मूवेबल प्रॉपर्टी. हा जो काही व्यवहार आहे, म्हणजे मूवेबल साठी मूवेबल हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे, त्याला टेक्निकली बार्टर असं म्हटलं जातं. आणि मग ही डेफिनेशन जी आहे 118 मध्ये सांगितलेली, तर त्याच्यामध्ये बार्टरचा सुद्धा समावेश होतो, असं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणून दोन्ही प्रॉपर्टी ह्या मुवेबल असू शकतात. आणि सेक्शन 120 हा जो काही ह्या कायद्याचा आहे, तर तो राईट्स अँड लायबिलिटीज ऑफ पार्टीज याच्याशी डील करतो. आणि त्याचबरोबर सेल्स ऑफ गुड्स ऍक्ट जो आहे, तर त्याच्या सुद्धा तरतुदी त्या सेक्शन 120 ला लागू होताना बघायला मिळतात. कारण मुवेबल प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्याच्या संदर्भात तुमचा 1930 चा सेल्स ऑफ गुड्स ऍक्ट हा लागू होताना बघायला मिळतो. म्हणून एक्सचेंजमध्ये दोन्ही गोष्टी या मुवेबल ज्या आहेत त्या असू शकतात. आणि अशा व्यवहाराला टेक्निकली बार्टर असं म्हटलं जातं. नंबर 5 सांगितलं ट्रान्सफर ऑफ मोड. एक्सचेंजमध्ये हे ट्रान्सफर कशा पद्धतीने होते? जो सेक्शन 118चा दुसरा पॅरा आहे, त्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये त्या ठिकाणी जे म्हटलं की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी इन कम्प्लिशन ऑफ अन एक्सचेंज कॅन बी मेड ओनली इन मॅनर प्रोव्हाइडेड फॉर द ट्रान्सफर ऑफ सच प्रॉपर्टी बाय सेल. सेक्शन 54 मध्ये ज्या पद्धतीने प्रॉपर्टी सेल केली जाते, तर तो सेल करण्याच्या संदर्भातला जो काही मोड सांगितला गेला की 100 रुपयापेक्षा जी इमोबल प्रॉपर्टी असेल आणि त्या इमोबल प्रॉपर्टीचं व्हॅल्यू हे जर 100 रुपयापेक्षा जास्त असेल, तर तिचं रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. आणि तिचं जर व्हॅल्यू 100 रुपयापेक्षा कमी असेल, तर तिचं रजिस्ट्रेशन हे ऑप्शनल आहे. अशा पद्धतीची तरतूद ही आपल्याला त्या ठिकाणी जी आहे ती बघायला मिळत होती. आणि म्हणून त्या अनुषंगाने ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की तो जो काही मोड आहे, तर तो मोड काय सांगतो. तर सेलच्या अनुषंगाने जर ती मुवेबल असेल, तर मेअर डिलिव्हरी ऑफ पोझिशन च्या माध्यमातून ती अस्तित्वात येते. रजिस्ट्रेशन जे आहे मोबाईलच्या संदर्भामध्ये हे ऑप्शनल असलेलं बघायला मिळतं. आता यानंतर सेक्शन 119 कडे आपण जाऊया. सेक्शन 119चं जे काही शीर्षक आहे की राईट ऑफ द पार्टी डिप्राइव्ड ऑफ थिंग रिसिव्ड इन एक्सचेंज. आता सेक्शन 119 ने सांगितलं की प्रॉपर्टी जी म्हणजे ओनरशिप एक्सचेंज केली आणि ती प्रॉपर्टी एक्सचेंज केल्यानंतर जर एखाद्या पार्टीचा त्या ठिकाणी राईट डिप्राइव्ह झाला, म्हणजे त्या टायटलमध्ये डिफेक्ट असेल, त्या प्रॉपर्टीमध्ये काही डिफेक्ट असेल, आणि मग जर समजा ती प्रॉपर्टी एकमेकाला एक्सचेंज झाली आणि ती एक्सचेंज झाल्यामुळे मग ज्या प्रॉपर्टीमध्ये डिफेक्ट आहे, ही डिफेक्टेड प्रॉपर्टी ज्याच्या फेवरमध्ये आली, तर त्याला त्याचं नुकसान होणार आहे. मग त्याला त्या ठिकाणी काही राईट आहेत का? तर हे राईट सेक्शन 119 ने सांगितले. आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं, where a party to an exchange is deprived of the property due to defect in title, he has the following two remedies. सेक्शन 119 च्या माध्यमातून जो काही ओनर आहे की ज्याला डिफेक्टचं टायटल मिळालं, तर त्याला 2 रेमेडी या ठिकाणी ज्या आहेत त्या उपलब्ध होतात सेक्शन 119 खाली. त्यामध्ये पहिली रेमेडी सांगितली, ही मे क्लेम रिटर्न ऑफ द प्रॉपर्टी ट्रान्सफर्ड बाय हिम टू अनदर पार्टी. आता समजा ए आणि बी ह्या दोघांमध्ये व्यवहार झाला असं गृहीत धरू आपण. मग हा व्यवहार होताना ए ने ची प्रॉपर्टी बी ला दिली आणि बी ने ची प्रॉपर्टी ए ला दिली. पण आता ए ला बी कडून जी काही प्रॉपर्टी मिळाली, त्या प्रॉपर्टीच्या टायटलमध्ये डिफेक्ट आहे. ए ला बी कडून जी काही प्रॉपर्टी मिळाली, त्या प्रॉपर्टीच्या टायटलमध्ये डिफेक्ट आहे. मग अशा वेळेला ए ला या ठिकाणी काय रेमेडी अवेलेबल आहे? तर या सेक्शन 119 च्या माध्यमातून म्हटलं, हा ए
मे क्लेम रिटर्न ऑफ द प्रॉपर्टी ट्रान्सफर्ड बाय हिम टू अनदर पार्टी. मग ए ने बीला जी प्रॉपर्टी ट्रान्सफर केली तो रिटर्न बॅक मागू शकतो. ही पहिली रेमेडी त्याला अवेलेबल आहे. दुसरी रेमेडी सांगितली, ही मे क्लेम कम्पेन्सेशन फ्रॉम द अदर पार्टी फॉर द लॉस इन्कर्ड. एला दुसरी जी काही रेमेडी अवेलेबल आहे, तर हा ए बी कडून जे काही रिजनेबल कम्पेन्सेशन असेल, म्हणजे जो काही लॉस बी कडून मिळालेल्या प्रॉपर्टीमुळे हा एला झाला, तर त्याच्या बदल्यामध्ये तो नुकसान भरपाई ही बी कडून जे आहे ते मागू शकतो. म्हणजे 2 रेमेडी सेक्शन 119च्या खाली त्याला उपलब्ध असलेल्या ज्या पार्टीला डिफॉल्टेड प्रॉपर्टी मिळते त्या पार्टीला असलेल्या आपल्याला अशा पद्धतीने बघायला मिळतात. या संदर्भात एक केस लॉ आहे ती विचारात घेऊया. सेक्शन 119च्या अंतर्गत जत्तू राम वर्सेस हाकिम सिंग AR 1994 SC 1653 असं त्या केसचं सायटेशन आहे. देअर वॉज अ डिफेक्ट इन टायटल ऑफ लँड रिसिव्ड बाय वन पार्टी टू द एक्सचेंज ड्यू टू द फॉल्स एंट्रीज मेड बाय अदर पार्टी टू an exchange. Due to this, the party was deprived of some portion of the land. Court held that uh, entry made in the official record does not create title, and the party deprived of the portion of the land is entitled to receive his land back. आता ह्या केसच्या माध्यमातून जे म्हटलं गेलं की एका पार्टीला जी काही लँड एक्सचेंज मध्ये मिळाली होती तर त्याच्यामध्ये डिफेक्ट होता. आणि हा डिफेक्ट कशामुळे झाला, तर जे काही लँड रेकॉर्ड बनवलं गेलं किंवा त्या एंट्रीज त्या ठिकाणी केल्या गेल्या तर त्या चुकीच्या पद्धतीने एंट्रीज केल्या गेल्या होत्या. आणि त्या चुकीच्या एंट्रीमुळे ही जी काही लँड एकमेकाला एक्सचेंज केली गेली, तर एकाला त्या ठिकाणी ती बाय डिफॉल्ट किंवा ती डिफेक्टिव्ह लँड त्या ठिकाणी मिळाली. आणि मग याचा परिणाम असा झाला की ज्या पार्टीला तो लँड मिळणं गरजेचं होतं तर त्या अनुषंगाने त्या लँडचा एक पोर्शन हा त्या पार्टीला जो आहे तो मिळाला नाही, म्हणजे त्याचा राईट डिप्राईव्ह झाला त्या ठिकाणी. पण यावरती भाष्य करत असताना कोर्ट असं म्हणालं की एंट्री मेड इन द ऑफिशियल रेकॉर्ड डज नॉट क्रिएट अ टायटल. म्हणजे सातबारा असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट्स असतील तर त्याला जर समजा त्या ठिकाणी पार्टीच्या नावाची एंट्री केली म्हणजे त्याचा अर्थ टायटल क्रिएट झाला किंवा मालकी हक्क क्रिएट झाला असा होत नाही. अँड द पार्टी डिप्राइव्ड ऑफ द पोर्शन, म्हणजे ज्या पार्टीचं लँडचं काही पोर्शन त्याला मिळणं अपेक्षित होतं, त्या जमिनीचा काही भाग त्याला मिळणं अपेक्षित होतं, त्यापासून तो डिप्राइव्ह झाला. म्हणून ते कोर्ट असं म्हणतं, अँड द पार्टी डिप्राइव्ड ऑफ द पोर्शन ऑफ द लँड इज एंटायटल टू रिसिव्ह हिज लँड बॅक. तर ज्याला ती परिपूर्ण जमीन मिळणं गरजेचं होतं, तर तो या ठिकाणी त्या डिफेक्टिव्ह टायटलमुळे डिप्राइव्ड झाला, तर अशा वेळेला त्याने त्याची जी जमीन दुसऱ्याला दिलेली आहे ती वापस घेण्याचा त्याला अधिकार आहे. म्हणजे 119 मध्ये पहिली जी रेमेडी सांगितली होती की ही मे क्लेम रिटर्न ऑफ द प्रॉपर्टी ट्रान्सफर्ड बाय हिम टू अनदर पर्सन, तर ही पहिली रेमेडी या ठिकाणी या केसच्या माध्यमातून त्या ओनरला अवेलेबल आहे असं हे बघायला मिळतं. यानंतर आपण सेक्शन 120 कडे जाऊया. सेक्शन 120 ने सांगितलं राईट्स अँड लायबिलिटीज ऑफ पार्टीज. मग ह्या पार्टीज ज्या आहेत या ठिकाणी ट्रान्सफरर आणि ट्रान्सफरी, तर यांचे राईट्स अँड लायबिलिटीज काय आहेत, तर ते सेक्शन 120 म्हणतं, दिस सेक्शन प्रोव्हाइड्स राईट्स अँड लायबिलिटीज ऑफ पार्टीज सेम ॲज दोज ऑफ सेलर अँड बायर गिवन इन सेक्शन 55. सेक्शन 55 कशा संदर्भात बोलत होतं, तर सेलच्या संदर्भात बोलत असताना सेलर आणि बायर यांचे जे काही राईट्स अँड लायबिलिटीज आहेत ते सेलच्या संदर्भात असलेले बघायला मिळतात. तेच राईट्स अँड लायबिलिटीज एक्सचेंज मध्ये सुद्धा हे सेलर आणि बायर म्हणजेच या ठिकाणी ट्रान्सफरर आणि ट्रान्सफरी दोघांना लागू होतात, हे सेक्शन 120 ने सांगितलं. तर त्या 120 च्या अंतर्गत पुन्हा बार्टर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे बार्टर म्हणजे एक्सचेंज ऑफ मुएबल्स जे आहे, तर ते सुद्धा या ठिकाणी विचारात घेतलं जाईल सेक्शन 120 च्या अंतर्गत. हे समजून घ्यायचं आहे. आणि मग ह्या चॅप्टर 6 मधलं शेवटचं सेक्शन आहे सेक्शन 121 एक्सचेंज ऑफ मनी. आता एक्सचेंज ऑफ मनी हा एक्सचेंजचा पार्ट होऊ शकतो का, तर तो नक्कीच होऊ शकतो. आणि त्या संदर्भात म्हटलं गेलं एक्सचेंज ऑफ मनी ऑन अँड एक्सचेंज ऑफ मनी each party thereby warrants the genuineness of the money given by him. तर जेव्हा पैसे एकमेकाला हे अदलाबदली केले जातात तर त्यावेळेला प्रत्येक पार्टीने दुसऱ्या पार्टीला ट्रान्सफर केले गेलेले पैसे हे खरे आहेत याची हमी घ्यायची असते किंवा ती त्याची जबाबदारी असते. समजा एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला 100 रुपयाची नोट दिली आणि त्याच्या बदल्यात 100 रुपयाचे चेंज त्याने त्याच्याकडून घेतले, मग 50 रुपयाच्या समजा 2 नोटा घेतल्या असतील,
तर अशा वेळेला ज्याने 50 रुपयाच्या 2 नोटा, ज्याच्याकडून 100 रुपयाची एक नोट घेतली, त्याला जेव्हा दिल्या असतील, तर त्यावेळेला 100 रुपयाची नोट देणाऱ्याने सुद्धा त्या ठिकाणी ती हमी घ्यायची, की हे 100 रुपये खरे आहेत आणि 100 रुपयाच्या नोटेच्या बदल्यात जो व्यक्ती 50च्या 2 नोटा देणार आहे, त्याने सुद्धा ती हमी, म्हणजे ती जेन्युइन आहे अशा पद्धतीची हमी घेणं गरजेचं आहे. आता या दोघांपैकी एकाने जर समजा त्या नकली नोटा दिल्या गेल्या असतील, तर ज्याने खऱ्या नोटा दिल्यात, त्या व्यक्तीला त्या खऱ्या नोटा वापस घेण्याचा अधिकार आहे किंवा त्याच्या बदल्यात जेवढ्या त्याने नोटा दिल्यात, त्याचा रिझनेबल कॉम्पेन्सेशन घेण्याचा त्याला अधिकार आहे. हे सेक्शन 121 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. तर तुमच्या ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मधला सगळ्यात छोटा असणारा चॅप्टर म्हणजे तुमचा एक्सचेंज चॅप्टर 6. त्याच्यामध्ये एकूण 4च तरतुदी ह्या आपल्याला बघायला मिळतात. आता ही याची चर्चा केल्यानंतर आपण सेल आणि एक्सचेंज यामध्ये काय फरक आहे तो थोडक्यात समजून घेऊया आणि मग पाहिजे तर पुढे जाऊया. बघा डिफरन्समध्ये आपल्याला असं सांगता येईल, एका बाजूला सेल आणि दुसऱ्या बाजूला एक्सचेंज, जे तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय. तर पहिला फरकाचा मुद्दा हा आपल्याला लक्षात घेताना या ठिकाणी असं सांगता येईल, सेलच्या अंतर्गत अंडर सेक्शन 54 सेल इज ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन एक्सचेंज ऑफ प्राइस पेड ऑर प्रॉमिस ऑर पार्ट पेड अँड पार्ट प्रॉमिस्ड. सेल कशाला म्हणायचं, तर सेलमध्ये ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन एक्सचेंज ऑफ प्राइस, सेलमध्ये ओनरशिप ट्रान्सफर होत असते आणि त्या ठिकाणी एक्सचेंज काय होत असतं त्या ओनरशिपसाठी, तर प्राइस मग ती पेड केलेली असू शकते किंवा पेड करण्याचं प्रॉमिस केलेलं असू शकतं किंवा पार्ट पेड किंवा काही अंशी ती पेड केलेली असू शकते आणि पार्ट प्रॉमिस काही राहिलेली शिल्लक जी आहे ती पेड करण्याचं प्रॉमिस त्या ठिकाणी केलेलं असतं. अशा व्यवहाराला सेल असं म्हटलं जातं. एक्सचेंज सेक्शन 118 खाली काय सांगितलं, when two persons mutually transfer the ownership of one thing for the ownership of another. म्हणजे जेव्हा दोन व्यक्ती हे संमतीनं एका वस्तूच्या मालकी हक्काच्या बदल्यामध्ये दुसऱ्या वस्तूचा मालकी हक्क हे देतात, तर अशा पद्धतीच्या व्यवहाराला एक्सचेंज असं म्हटलं जातं. हा व्याख्येच्या माध्यमातून सेक्शन 54 आणि 118 सेल आणि एक्सचेंज मधला फरक हा विचारात घेता येईल. नंतर सेलमध्ये दुसरा मुद्दा बघा, देअर इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन एक्सचेंज ऑफ प्राइस विच इज मनी कन्सिडरेशन. सेलमध्ये जे काही ओनरशिप ट्रान्सफर केली जाते आणि इन एक्सचेंज ऑफ प्राइस जिला म्हटलं जातं, तर त्यावेळेला त्याचं कन्सिडरेशन जे आहे हा मनी असतो, म्हणजे तो फक्त पैसा असतो. इकडे एक्सचेंजच्या बाबतीमध्ये म्हटलं गेलं, देअर इज ए ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन ए प्रॉपर्टी इन एक्सचेंज ऑफ ओनरशिप ऑफ अनदर प्रॉपर्टी. मग एक्सचेंज मध्ये काय ट्रान्सफर होतं, तर एका वस्तूच्या मालकी हक्काच्या बदल्यात दुसऱ्या वस्तूचा मालकी हक्क हा ट्रान्सफर होतो. सेलमध्ये एका वस्तूच्या मालकी हक्काच्या मोबदल्यात किंमत किंवा पैसा जो आहे तर हा ट्रान्सफर होतो. म्हणून अशा ओनरशिपच्या बदल्यामध्ये कन्सिडरेशन म्हणून पैसा दिला जातो, तो सेल असतो. ओनरशिपच्या बदल्यामध्ये विदाऊट कन्सिडरेशन जर असेल तर त्याला गिफ्ट असं म्हणतात आणि ओनरशिपच्या बदल्यात ओनरशिप जर असेल तर त्याला एक्सचेंज असं म्हणतात. तर हा फरक तुम्हाला सेल आणि एक्सचेंज मध्ये घेता येईल. तिसरा फरक, सेलमध्ये तिसरा मुद्दा बघा, सेल गव्हर्न्स ओनली इमोबल प्रॉपर्टी. सेक्शन 54 ते 57 पर्यंतच्या तरतुदी बघायला मिळतात आणि त्याच्यामध्ये जे म्हटलं गेलं की सेल हा सेक्शन 54 ते 57 मध्ये सांगितला गेलेला तो फक्त इमोबल प्रॉपर्टीच्या संदर्भात सांगितलेला आहे. पण एक्सचेंजच्या संदर्भात एक्सचेंज गव्हर्न्स मुवेबल ॲज वेल ॲज इमोबल प्रॉपर्टीज. एक्सचेंज मध्ये मुवेबल आणि इमोवेबल दोन्ही प्रकारच्या प्रॉपर्टी ज्या आहेत ह्या विचारात घेतल्या जातात. तर अशा पद्धतीने फरकाचे 3 मुद्दे सेल आणि एक्सचेंजच्या संदर्भामध्ये जे आहेत आपल्याला सांगता येतील. तर अशा पद्धतीने आपण चॅप्टर 6 हा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा या ठिकाणी हा विचारात घेतला. यानंतर आपण पुढे जाऊया आणि चॅप्टर 7 जो आहे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मधला, की जो गिफ्टच्या संदर्भात बोलतो, त्याला आपण आता विचारात घेऊया. हा चॅप्टर 7 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मधला, ज्यामध्ये सेक्शन 122 ते 129 हे गिफ्टच्या संदर्भामध्ये बोलतात आणि चॅप्टर 7चं शीर्षक आहे की ऑफ गिफ्ट्स, बक्षिसांच्या संबंधी, असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. मग हे गिफ्ट म्हणजे नेमकं काय, तर ते गिफ्ट सेक्शन 122 मध्ये डिफाईन केलेलं तुम्हाला बघायला मिळतं. त्या अगोदर त्याचं प्रस्तावना जी आहे ती थोडक्यामध्ये समजून घेऊया आणि त्या अनुषंगाने गिफ्ट कशाला म्हणायचं हे जे काही या ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मध्ये बोललं गेलं आणि त्याच्या माध्यमातून गिफ्ट समजून सांगण्याचा जो काही प्रयत्न केला गेला, तर तो आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा की गिफ्ट इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप विदाऊट कन्सिडरेशन. आता ही ओनरशिप कन्सिडरेशन हा मुद्दा तुम्हाला सेल, एक्सचेंज आणि गिफ्ट या तिन्हीमध्ये जे आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा ट्रान्सफर ऑफ ओनरशिप केली जाते विथ कन्सिडरेशन,
त्याला सेल असं म्हटलं जातं. काय म्हणतोय, काय बोलतोय ते नीट लक्षात घ्या. ट्रान्सफर ऑफ ओनरशिप विथ कन्सिडरेशन जर असेल, दॅट इज अमाउंटेड ॲज अ सेल. ट्रान्सफर ऑफ ओनरशिप विदाउट कन्सिडरेशन असेल, दॅट इज नोन ॲज द गिफ्ट. ट्रान्सफर ऑफ ओनरशिप फॉर ट्रान्सफर ऑफ अनदर ओनरशिप, दॅट इज नोन ॲज द एक्सचेंज. ओनरशिप म्हणजे मालकी हक्क हा मोबदल्यासाठी जर ट्रान्सफर केला गेला तर त्याला विक्री असं म्हटलं जातं. मालकी हक्क हा विना मोबदला जर ट्रान्सफर केला गेला तर त्याला बक्षीस असं म्हटलं जातं. एका मालकी हक्काच्या मोबदल्यात दुसरा मालकी हक्क ट्रान्सफर करणं त्याला आदला बदली असं म्हटलं जातं. हे या ठिकाणी लक्षात घ्या. या तिन्ही प्रकारच्या व्यवहारामध्ये ऍब्सोल्यूट इंटरेस्ट ट्रान्सफर होतो. सेलमध्ये, एक्सचेंजमध्ये आणि गिफ्टमध्ये ऍब्सोल्यूट इंटरेस्ट ट्रान्सफर होतो. फक्त तुमचं मॉर्गेज आणि लीजमध्ये पार्शियल इंटरेस्ट ट्रान्सफर होतो. मॉर्गेजमध्ये आणि लीजमध्ये फक्त यूज आणि एन्जॉयमेंट हेच अधिकार ट्रान्सफर होतात. मालकी हक्काचा राईट ट्रान्सफर होत नाही आणि मालकी हक्काचा जो काही अधिकार आहे त्याला बंडल ऑफ राईट्स असं म्हटलं जातं. मालकी हक्कामध्ये अनेक गोष्टींच्या अधिकारांचा समावेश असलेला जो आहे तो दिसून येतो. तर त्या गिफ्टच्या अनुषंगाने म्हटलं गेलं, गिफ्ट इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप विदाउट कन्सिडरेशन. सो ट्रान्सफर विदाउट कन्सिडरेशन इज कॉल्ड अ ग्रॅटिट्युअस ट्रान्सफर. मग जेव्हा अशा पद्धतीचं मालमत्तेचं हस्तांतरण हे विना मोबदला असतं तर त्याला ग्रॅच्युटियस ट्रान्सफर असं म्हटलं जातं. म्हणजे ती विना मोबदला म्हणजे बक्षीस या अनुषंगाने ती विचारात घेतलं जातं. हे ग्रॅच्युटियस ट्रान्सफर मे टेक्स प्लेस बिटवीन टू लिव्हिंग पर्सन्स ऑर इट मे टेक्स प्लेस ओनली आफ्टर द डेथ ऑफ द ट्रान्सफरर. आता ग्रॅच्युटियस ट्रान्सफर जे आहे म्हणजे फुकट पद्धतीने दिले गेलेले मालकी हक्क जो आहे तर हा दोन पद्धतीने अस्तित्वात येतो. एक कोणता? एक तर तो बिटवीन टू लिव्हिंग पर्सन्स, दोघं पण हयात असतील आणि एकाने दुसऱ्याला जर ते गिफ्ट दिलं तर त्यावेळेला अस्तित्वात आलेलं ते ग्रॅच्युटरी ट्रान्सफर असू शकतं. और इट मे टेक्स प्लेस ओनली आफ्टर द डेथ ऑफ द ट्रान्सफरर. मग ते ट्रान्सफर करणारा जो काही व्यक्ती आहे त्याने ट्रान्सफर करायच्या अगोदर जर त्याने स्वतःचं इच्छापत्र जर त्या ठिकाणी मृत्यूपत्र जर केलेलं असेल आणि तो मृत्यू पावल्यानंतर त्याची प्रॉपर्टी मग ही त्याने त्या मृत्यूपत्रात नमूद केलेल्या व्यक्तींना जी मिळत असते तर अशाही पद्धतीने गिफ्ट हे तुमचं अस्तित्वात येतं. म्हणजे दोन पद्धतीने अस्तित्वात येतं. सो गिफ्ट मे देअर फोर बी आयदर इंटरव्हायवस ऑर टेस्टामेंटरी. म्हणून तुमचे गिफ्ट जे आहेत हे दोन प्रकारामध्ये मोडतात. एक तर ते इंटरव्हायवस असतं. इंटरव्हायवसचा अर्थ होतो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचं सेक्शन 5 लक्षात ठेवायचं आहे. सेक्शन 5 मध्ये इंटरव्हायवस म्हटलं गेलं बिटवीन टू लिव्हिंग पर्सन्स. शादी तुझी से हो मेरी चाहे शादी की दिन मर जाऊ. त्याची इच्छा जी एकच आहे, हिरोची नायकाची इच्छा काय? लग्न तिच्याबरोबर झालं पाहिजे. लग्न झाल्यानंतर मेला तरी चालेल, हरकत नाही. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टला सुद्धा तेच अपेक्षित आहे. प्रॉपर्टी ट्रान्सफर होत असताना ट्रान्सफरर आणि ट्रान्सफरी हयात असले पाहिजेत. ट्रान्सफर झाल्या झाल्या त्याच्या गुडघ्यात अटॅक आला आणि मेला चालेल, हरकत नाही. पण ट्रान्सफर जेव्हा केली जाते आहे त्यावेळेला दोघं पण हयात असणं गरजेचं आहे. दॅट इज नोन ॲज द इंटरव्हायवस. सो युअर गिफ्ट may be made by two ways. That one way is intervivus and another is testamentary. That testamentary means by the will. मृत्यूपत्राच्या माध्यमातून सुद्धा गिफ्ट अस्तित्वात आणता येतं. सो ए गिफ्ट मेड ड्युरिंग अप्रिहेन्शन ऑफ डेथ इज कॉल्ड ए गिफ्ट मॉर्टिस क्वासा. जेव्हा एखादं गिफ्ट हे समजा आता अशा पद्धतीची परिस्थिती आहे की आता मृत्यू येऊ शकतो आणि मग त्या मृत्यूच्या धाकाने किंवा त्या मृत्यूच्या पूर्वी जे काही गिफ्ट वगैरे केलं जातं म्हणजे जे मृत्यूपत्र केलं जातं अशा पद्धतीचं जे काही गिफ्ट असतं त्या गिफ्टला मॉर्टिस क्वासा असं म्हटलं जातं. सच गिफ्ट्स अँड टेस्टामेंटरी गिफ्ट्स आर एक्सक्लुडेड फ्रॉम द चॅप्टर 7. हा जो काही आपला ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा चॅप्टर 7 आहे त्या चॅप्टर 7 मधून या ठिकाणी हे जे काही अशा पद्धतीचं टेस्टामेंटरी गिफ्ट जे आहे ना हा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा अभ्यासाचा विषय नाही बरं का, हे नीट लक्षात घ्या. मी वारंवार जे सांगतोय ना सेक्शन 5 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचं सेक्शन 5 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मध्ये केली जाणारी ट्रान्सफर ही दोन जिवंत व्यक्तींमध्येच केली जाते. हे हृदयावरती कोरून ठेवा. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट जे वारंवार सांगतोय की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या अंतर्गत जी काही ट्रान्सफर असेल ती सेल असेल, एक्सचेंज असेल, मॉर्गेज असेल, लीज असेल, गिफ्ट असेल, ऍक्शनेबल क्लेम असेल, ही इंटरव्हायवोसच असते. दोन जिवंत व्यक्तीमध्येच असते.
ही ट्रान्सफर झाल्यानंतर दोघंचे दोघं गचकले तरी चालतील, पण गचकायच्या अगोदर ट्रान्सफर अस्तित्वात येणं गरजेचं आहे. इंटर व्हायवोस. आणि व्यक्तीच्या मृत्यूनंतर जी काही होणारी ट्रान्सफर आहे, तो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीच्या अभ्यासाचा विषय नाही. तो सक्सेशनचा विषय आहे. हे नीट समजून घ्या. द प्रोव्हिजन्स ऑफ दिस ऍक्ट आर ऍप्लिकेबल ओनली टू गिफ्ट्स इंटर व्हायवोस. चॅप्टर 7च्या तरतुदी फक्त कशाला लागू होतील? तर इंटर व्हायवोस जे गिफ्ट आहे ते त्यालाच लागू होतील. हे या ठिकाणी समजून घ्यायचंय. आता सेक्शन 122 मध्ये गिफ्टची काय व्याख्या देण्यात आली ती व्याख्या आपण या ठिकाणी लक्षात घेऊया आणि पुढे जाऊया. बघा, व्याख्या देत असताना म्हटलं गेलं, गिफ्ट डिफाइंड, गिफ्ट इज द ट्रान्सफर ऑफ सर्टन एक्झिस्टिंग मुवेबल और इमूवेबल प्रॉपर्टी. शब्दप्रयोग जो आहे तो नीट लक्षात घ्या. गिफ्ट इज द ट्रान्सफर ऑफ सर्टन एक्झिस्टिंग, प्रत्येक शब्दाला वेटेज आहे, सर्टन एक्झिस्टिंग मुवेबल और इमूवेबल प्रॉपर्टी मेड व्हॉलेंटरीली अँड विदाउट कन्सिडरेशन बाय वन पर्सन कॉल्ड द डोनर टू अनदर कॉल्ड द डोनी अँड ऍक्सेप्टेड बाय और ऑन बिहाफ ऑफ द डोनी. अशा पद्धतीचा जो काही व्यवहार आहे तर ह्या व्यवहाराला म्हटलं जाईल गिफ्ट. दिस इज कॉल्ड बक्षीस. आता हे बक्षीस काय आहे हे सांगताना जे काही व्याख्या केली गेली त्या व्याख्येमध्ये जो शब्दप्रयोग केला, गिफ्ट इज द ट्रान्सफर, हे कशाचं हस्तांतरण आहे? ऑफ सर्टन, निश्चित स्वरूपाची, अनिश्चित प्रॉपर्टी चालणार नाही. सर्टन शब्द जो वापरलाय, शब्दावरती लक्ष असणं गरजेचं आहे. कायद्याचे विद्यार्थी आहेत आणि कायद्याच्या विद्यार्थ्यांना शब्दांचं वजन, त्याचं महत्व, त्याचा सिग्निफिकन्स, त्याचा स्कोप, त्याचं नेचर हे कळलं पाहिजे. आणि म्हणून वकिलाच्या शब्दांना धार असली पाहिजे, वकिलाच्या शब्दामध्ये ताकद असली पाहिजे. शब्दात ताकद असावी, आवाजात नाही. मग गिफ्ट इज द ट्रान्सफर ऑफ सर्टन एक्झिस्टिंग, कोणती प्रॉपर्टी? भविष्यात येईल मग मी तुला देईल, चालणार नाही. आज तुझ्या हातात काय आहे, आज आता ताबडतोब ते बोल. सर्टन एक्झिस्टिंग मुवेबल और इमूवेबल, चल आणि अचल मालमत्ता, प्रॉपर्टी मेड व्हॉलेंटरीली, इनव्हॉलेंटरीली नसावी. दारू पाजली, कानपट्टीवर बंदूक ठेवली, कोणाला तरी अटकून ठेवलं, त्याला मारण्याची धमकी दिली आणि कर गिफ्ट, चालणार नाही. हे जे काही गिफ्ट आहे तर ते व्यक्तीने स्वतःहून. सो गिफ्ट इज व्हॉट? गिफ्ट इज द ट्रान्सफर ऑफ सर्टन एक्झिस्टिंग मुवेबल और इमूवेबल प्रॉपर्टी मेड व्हॉलेंटरीली अँड विदाउट कन्सिडरेशन. स्वतःहून दिली, चकटफू, विदाउट कन्सिडरेशन, फुकट, विदाउट कन्सिडरेशन बाय वन पर्सन. मग हा जो कोणी देणारा आहे तो देणारा झाला डोनर, टू अनदर, मग ज्याला दिली तो कॉल्ड डोनी, महेंद्रसिंग धोनी. डोनी, डोनी म्हणजे ज्याला ते बक्षीस दिलं त्याला म्हणायचंय डोनी. जो देणार आहे त्याला म्हणायचंय डोनर. अँड ऍक्सेप्टेड बाय और ऑन बिहाफ ऑफ द डोनी, ज्याला दिलं गेलं त्याने ते ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे किंवा ज्याला ते दिलं गेलं त्याच्या वतीने ते कोणीतरी घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचा जो काही व्यवहार आहे तर या ठिकाणी ही ट्रान्सफर असते ती सर्टन एक्झिस्टिंग मुवेबल और इमूवेबल प्रॉपर्टी मेड व्हॉलेंटरीली अँड विदाउट कन्सिडरेशन बाय वन पर्सन. जो ट्रान्सफर करतो त्याला डोनर म्हणायचं, ज्याला ट्रान्सफर केली जाते त्याला डोनी म्हणायचं. त्या डोनीने ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे किंवा त्याच्या वतीने ते कोणीतरी स्वीकारलं पाहिजे. अशा पद्धतीच्या व्यवहाराला गिफ्ट असं म्हटलं जाईल. दुसरा प्यारा दिला सेक्शन 122 आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं ऍक्सेप्टन्स व्हेन टू बी मेड. हा स्वीकार केव्हा अस्तित्वात येईल ते सांगताना म्हटलं सच ऍक्सेप्टन्स मे बी मेड ड्युरिंग द लाईफ टाइम ऑफ द डोनर अँड व्हाईल ही इज स्टील केपेबल ऑफ गिव्हिंग. बघा, हा ऍक्सेप्टन्स कधी करायला पाहिजे? ड्यूरिंग द लाइफ ऑफ डोनर, जब तक जिंदा है, देने वाला जब तक जिंदा है तभी उसका स्वीकार होना चाहिए. घेणारा जो आहे, घेणाऱ्याने हा स्वीकार कधी केला पाहिजे? तो मेल्यानंतर नाही. देणारा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच ते घेतलं पाहिजे. म्हणून ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा गिफ्ट हा जरी विषय असला तरी हा इंटर व्हायवोस आहे, हे लक्षात घ्यायचं. पुढे आणखी म्हटलं गेलं इफ द डोनी डाईज बिफोर ऍक्सेप्टन्स द गिफ्ट इज व्हाइड. आता देणारा देतोय पण घेणारा गचकला, आला त्याच्या पायाच्या अंगठ्यामध्ये अटॅक आणि गेला मरून आणि ऍक्सेप्ट करायचं राहून गेलं, गिफ्ट इज व्हाइड. गिफ्ट इज व्हाइड. सो इफ द डोनी डाईज बिफोर ऍक्सेप्टन्स, स्वीकारायच्या अगोदरच जर तो गचकला तर ते गिफ्ट व्हॅलिड होणार नाही, ते व्हाइड होईल. हे सेक्शन 122च्या माध्यमातून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता ह्या गिफ्टच्या संदर्भामध्ये तुम्हाला काही इसेन्शियल एलिमेंट्स हे सांगण्यात आलेत की ते इसेन्शियल एलिमेंट जर त्या ठिकाणी असतील तर तुमचं गिफ्ट हे व्हॅलिड ठरतं. त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं पहिला एलिमेंट काय बघा, देअर मस्ट बी अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप. गिफ्टमध्ये काय ट्रान्सफर होतं तर मालकी हक्क ट्रान्सफर केला जातो.
देअर मस्ट बी ट्रान्सफर ऑफ ओनरशिप, मालकी हक्क ट्रान्सफर होतो. नंबर 2, द प्रॉपर्टी मस्ट बी एक्झिस्टिंग प्रॉपर्टी. जी प्रॉपर्टी गिफ्ट केली जाणार आहे ती प्रॉपर्टी काय असावी? एक्झिस्टिंग, ती हयात असावी, म्हणजे आज अस्तित्वात असावी. भविष्यामध्ये ती मला मिळेल आणि मग तुला ट्रान्सफर करेल, चालणार नाही. आज आता तुझ्याकडे काय आहे ते बोल. एक्झिस्टिंग प्रॉपर्टी, ती प्रॉपर्टी आज अस्तित्वात असणं गरजेचं आहे. नंबर 3, ट्रान्सफर इज विदाउट कन्सिडरेशन. हस्तांतरण केलं पण विना मोबदला होणं गरजेचं आहे. मोबदला घेतला तर सेलमध्ये जाईल. एका ट्रान्सफरच्या बदल्यात दुसरी ट्रान्सफर घेतली तर एक्सचेंज मध्ये जाईल. आणि ती ट्रान्सफर गिफ्ट जर म्हणायची असेल तर ती विना मोबदला असणं गरजेचं आहे. ट्रान्सफर इज विदाउट कन्सिडरेशन. नंबर 4, द ट्रान्सफर इज मेड व्हॉलेंटरीली. ट्रान्सफर कशी असावी? व्हॉलेंटरीली, स्वतःहून केलेली असावी. त्याला त्या व्यक्तीबद्दल आपुलकी, आस्था, प्रेम यापैकी काहीतरी असणं गरजेचं आहे. नाहीतर मग त्याला कोणीतरी धमकी दिली, त्याच्या जवळच्या व्यक्तीला काहीतरी डांबून ठेवलं, मारण्याची धमकी दिली आणि मग त्याला सांगितलं की कर गिफ्ट, चालणार नाही. दॅट विल नॉट कम अंडर सेक्शन 122 ऑफ ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट. इट मस्ट बी बाय व्हॉलेंटरीली, स्व इच्छेने, स्वतःहून, विथ फ्री कन्सेंट त्याने ते दिलं पाहिजे. नंबर 5, गिफ्ट मस्ट बी ऍक्सेप्टेड बाय द ट्रान्सफरी. देणाऱ्याने दिलं पण ते घेणाऱ्याने घेतलं पाहिजे तरच गिफ्ट अस्तित्वात येईल. नाही ते देणारा देतोय आणि घेणारा घेण्याची तयारीच नसेल तर त्या ठिकाणी ते गिफ्ट अस्तित्वात येणार नाही. नंबर 6, कम्पेटन्सी ऑफ डोनर अँड डोनी. आता कम्पेटन्सी ऑफ डोनर अँड डोनी म्हणजे काय? जो कोणी व्यक्ती त्या ठिकाणी हे गिफ्ट करणार असेल तर तो साऊंड माइंड असणं गरजेचं आहे. तो साऊंड माइंड जो आहे तो असणं गरजेचं आहे. तर त्याने वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असणं गरजेचं आहे. त्यानंतर डोनीच्या बाबतीमध्ये जे काही कम्पेटन्सी सांगितली, डोनी मायनर असला तरी चालू शकतो, डोनी येडा असला तरी चालू शकतो. फक्त कायद्याच्या माध्यमातून तो डोनी जो आहे तर तो कायद्याने प्रतिबंधित केलेला नसावा, तेवढीच कम्पेटन्सी त्याला त्या ठिकाणी जी आहे ती विचारात घ्यायची आहे. त्यानंतर 7वा जो काही मुद्दा सांगितला की प्रॉपर्टी मस्ट बी एक्झिस्टिंग, तर तो ऑलरेडी आपण वरती चर्चा केलेली आहे. तर एक 6 मुद्दे तुम्हाला इसेन्शियल घटक हे गिफ्टच्या अनुषंगाने विचारात घेता येतील. आता सेक्शन 100 जाऊया आणि सेक्शन 123 मध्ये तुम्हाला सांगितलं की ट्रान्सफर हाऊ इफेक्टेड, हे सेक्शन 123 च्या माध्यमातून सांगत असताना लेट डाऊन 2 मोड्स ऑफ मेकिंग द गिफ्ट. सेक्शन 123 ने गिफ्ट देण्याच्या संदर्भात किंवा गिफ्ट अस्तित्वात आणण्याच्या संदर्भात 2 मोड सांगितलेले तुम्हाला बघायला मिळतात. मग कोणते ते 2 मोड आहेत? त्यातला पहिला बघा, इमोबल प्रॉपर्टी. अचल मालमत्ता कशा पद्धतीने ट्रान्सफर केली जाते त्याचा काय मोड आहे? ए गिफ्ट ऑफ इमोबल प्रॉपर्टी मस्ट बी मेड ओनली थ्रू ए रजिस्टर्ड डॉक्युमेंट इरिस्पेक्टिव्ह ऑफ द व्हॅल्युएशन ऑफ द प्रॉपर्टी. रजिस्ट्रेशन, आता ती इमोबल प्रॉपर्टीचं जर गिफ्ट केलं गेलं असेल तर तिचं व्हॅल्यू 100च्या आत आहे की 100च्या वर आहे हे इमटेरियल आहे. तर ह्या इमोबल प्रॉपर्टीचं केलं गेलेलं गिफ्ट हे जे आहे तर ते रजिस्टर्ड डॉक्युमेंटच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ द व्हॅल्युएशन ऑफ द प्रॉपर्टी. So registration is necessary for the gift of immobile property. A gift of piece of land having value less than 100 rupees must also be registered. आता एक्सचेंज मध्ये किंवा सेल मध्ये आपण बघितलं होतं, ज्या अचल मालमत्तेचं व्हॅल्यू 100 पेक्षा कमी असेल तर तिचं रजिस्ट्रेशन ऑप्शनल आहे, ते कंपल्सरी नाही आहे. आणि 100 पेक्षा जास्त जर व्हॅल्यू असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. पण गिफ्टच्या बाबतीमध्ये म्हटलं गेलं, जर ती वस्तू इमोबल प्रॉपर्टी असेल आणि तिचं व्हॅल्यू 100 रुपयापेक्षा 100 किंवा 100च्या खाली जरी असलं तरी तिचं रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे, ते रजिस्ट्रेशन मस्ट आहे. हे रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट मस्ट बी साइन्ड बाय ऑर ऑन बिहाफ ऑफ द डोनर अँड अटेस्टेड बाय ॲटलिस्ट 2 विटनेसेस. तर ह्या इमोबल प्रॉपर्टीचं जे काही डोनेशन केलं जाईल किंवा जे गिफ्ट बनवलं जाईल तर ते डोनरने किंवा डोनरच्या वतीने केलं जाईल आणि ते हे अटेस्टेशन 2 साक्षीदारांच्या माध्यमातून ते साक्षांकन त्याला करणं गरजेचं आहे. या संदर्भात एक केस लॉ दिली की गोमतीबाई वर्सेस मुत्तूलाल AR 1997 SC 127. या केसमध्ये जे म्हटलं, द सुप्रीम कोर्ट हेल्ड दॅट इन द absence ऑफ ए रिटन इन्स्ट्रुमेंट executed by donor, that attestation by 2 witnesses, registration of this instrument and acceptance thereof by the donee, the gift of immobile property is not complete. आता या ठिकाणी काय म्हटलं गेलं
इन द अब्सेन्स ऑफ रिटर्न इन्स्ट्रुमेंट एक्झिक्युटेड बाय डोनर. म्हणजे डोनरने जर समजा रिटर्न स्वरूपाचं ते इन्स्ट्रुमेंट बनवलं नाही आणि त्या ठिकाणी अटेस्टेशन बाय 2 विटनेसेस, त्याला 2 विटनेसेसचे जर समजा साक्ष पण नसेल आणि मग अशा पद्धतीचं जे काही इन्स्ट्रुमेंट आहे त्याचं जर रजिस्ट्रेशन केलं आणि ते डोरीने जरी ऍक्सेप्ट केलं तर ते इमोबल प्रॉपर्टीचं गिफ्ट म्हणून विचारात घेतलं जाणार नाही, ते इनकम्प्लीट होईल. आणि रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये अत्यावश्यक ज्या फॉर्मॅलिटी आहेत त्या पूर्ण करणं गरजेचं आहे. ते लेखी स्वरूपामध्ये असावं, ते डोनरने एक्झिक्यूट करावं. एक्झिक्यूट करत असताना अटेस्टेशनच्या 2 साक्षीदारांच्या त्याच्यावरती सह्या असाव्या आणि रजिस्ट्रार ऑफिसला त्याच्या संदर्भात जे काही स्टॅम्प ड्युटी असेल ती भरावी आणि मग त्याचं एक्झिक्युशन जे आहे ते करावं आणि डोरीने सुद्धा ते ऍक्सेप्ट करावं. तरच इमोबल प्रॉपर्टीचं गिफ्ट हे रजिस्टर्ड डॉक्युमेंटच्या माध्यमातून केलं गेलं असं त्याचा अर्थ केला जाईल किंवा तो घेतला जाईल. नाहीतर ह्या फॉर्मॅलिटी जर पूर्ण झाल्या नाही तर त्या ठिकाणी ते गिफ्ट अस्तित्वात आलं नाही असं म्हणता येईल. आता दुसरा मोड सांगितला मुवेबल प्रॉपर्टीच्या संदर्भात सेक्शन 123 च्या माध्यमातून. मग त्यामध्ये काय म्हटलं गेलं की मुवेबल प्रॉपर्टी हिअर गिफ्ट मे बी completed by delivery of possession. Registration is optional. It is not compulsory. All that is necessary is that donee should get possession as well as title of the property. मग मुवेबल प्रॉपर्टीचं गिफ्ट कशा पद्धतीने अस्तित्वात आणलं जाईल? तर हे गिफ्ट जे आहे ते मेअर डिलिव्हरी ऑफ पोझेशनच्या माध्यमातून अस्तित्वात आणता येतं. याचं रजिस्ट्रेशन हे ऑप्शनल आहे, म्हणजे केलंच पाहिजे असं कंपल्शन नाही. केलं किंवा नाही केलं तरी चालू शकतं. इट इज नॉट कंपल्सरी. सो ऑल दॅट इज नेसेसरी इज दॅट डोनी शुड गेट द पोझेशन ॲज वेल ॲज टायटल ऑफ द प्रॉपर्टी. अत्यावश्यक गोष्ट काय मुवेबल प्रॉपर्टीच्या संदर्भात? पोझेशन आणि टायटल दोन्हीला मिळालं पाहिजे, की त्या ठिकाणी मुवेबल प्रॉपर्टीचं गिफ्ट हे झालं असं या ठिकाणी विचारात घेता येईल. तर अशा पद्धतीने ही तरतूद सेक्शन 123 मध्ये असलेली बघायला मिळते. त्यानंतर 124 आणि 125 सेक्शन हे आपण या ठिकाणी जे आहे तर ते काही त्यांना विचारात घेत नाही, कारण 124 मध्ये सांगितलं गिफ्ट ऑफ एक्झिस्टिंग अँड फ्युचर प्रॉपर्टी, म्हणजे गिफ्ट कंप्राइजिंग बोथ एक्झिस्टिंग अँड फ्युचर प्रॉपर्टी इज व्हाईड असं म्हटलं गेलं, कारण गिफ्ट हे एक्झिस्टिंग प्रॉपर्टीच केलं जातं, फ्युचर प्रॉपर्टीचं केलं जात नाही. आणि 125 ने सांगितलं गिफ्ट टू सेव्हरल ऑफ हुम वन डज नॉट ऍक्सेप्ट, म्हणजे एक गिफ्ट ऑफ थिंग टू 2 or more डोनीज ऑफ हुम वन डज नॉट ऍक्सेप्ट इट इज व्हाईड ॲज टू द इंटरेस्ट विच ही वुड हॅव टेकन हॅड ही ऍक्सेप्टेड. तर या ठिकाणी म्हटलं गेलं की एखादं गिफ्ट जे आहे ते सेव्हरल व्यक्तींना समजा केलं गेलं, गिफ्ट टू सेव्हरल ऑफ हुम वन डज नॉट ऍक्सेप्ट, म्हणजे एखादं गिफ्ट हे जर समजा अनेक व्यक्तींना त्या ठिकाणी केलं गेलं आणि त्याच्यापैकी एकाने ते जर स्वीकारलं नाही, तर ज्याने स्वीकारलं नाही ते त्याच्या बाबतीमध्ये व्हाईट ठरेल आणि ज्याने स्वीकारलं तर त्यांच्या बाबतीमध्ये ते व्हॅलिड ठरेल. हे सेक्शन 125 ने सांगितलेलं तुम्हाला बघायला मिळतं. त्यानंतर सेक्शन 126 जो आहे तर त्याच्यामध्ये हे गिफ्ट रिव्होक केव्हा केलं जातं ते सेक्शन 126 मध्ये सांगितलं. रिव्होकेशन ऑफ गिफ्ट म्हणजे हे रद्द करणं. मग हे रद्द करणं किंवा ते सस्पेंड करणं हे सेक्शन 126 च्या माध्यमातून सांगत असताना म्हटलं गेलं, अकॉर्डिंग टू द सेक्शन 126 गिफ्ट कॅन बी रिव्होक्ड ऑर सस्पेंडेड अंडर 2 सर्कमस्टान्सेस. सेक्शन 126 च्या खाली गिफ्ट जे आहे तर हे 2 पद्धतीने सस्पेंड किंवा रिव्होक जे आहे ते केलं जाऊ शकतं. आणि मग ते कोणते कशा पद्धतीने? तर एक पहिला प्रकार सांगितला रिव्होकेशन बाय म्युच्युअल अग्रीमेंट आणि दुसरा सांगितला रिव्होकेशन बाय रेसिशन. आता हे 2 प्रकार सांगत असताना बघा पहिलं समजून घेऊया रिव्होकेशन बाय म्युच्युअल अग्रीमेंट. द सस्पेन्शन अँड रिव्होकेशन बाय मे टेक्स प्लेस ऑन द हॅपनिंग ऑफ अन इव्हेंट अँड नॉट ऑन द विल ऑफ द डोनर. If the happening of the event is dependent on the will of the donor, that suspension or revocation of the gift will be void. आता गिफ्ट जे आहे ते सस्पेंड करणं किंवा रिव्होक करणं म्हणजे ते रद्द करणं, हे जर समजा त्या ठिकाणी एखाद्या इव्हेंटवर डिपेंड असेल आणि तर त्यावेळेला ते रद्द होऊ शकतं. पण तो जो काही इव्हेंट आहे तर तो डोनरच्या इच्छेवरती त्या ठिकाणी नसला पाहिजे. म्हणून त्या अनुषंगाने म्हटलं गेलं इफ द हॅपनिंग ऑफ दॅट इव्हेंट इज डिपेंडंट ऑन द विल ऑफ द डोनर, ते सस्पेन्शन ऑर रिव्होकेशन जे आहे ऑफ द गिफ्ट विल बी व्हाईड. तर अशा वेळेला जर ते गिफ्ट सस्पेंड होणं किंवा रिव्होकेशन होणं एखादा इव्हेंटवरती ठरलं गेलं असेल आणि तो इव्हेंट हा डोनरच्या इच्छेवरती जर डिपेंड असेल तर अशा वेळेला ते सस्पेन्शन किंवा ते रिव्होकेशन हे व्हाईड ठरेल. हे त्या पहिल्या प्रकारच्या माध्यमातून सांगितलं गेलं.
आता हे दोन प्रकार तुम्हाला सेक्शन 126च्या माध्यमातून सांगत असताना त्या ठिकाणी इल्युस्ट्रेशन दिलं बघा. पहिली इल्युस्ट्रेशन विचारात घेऊया. ए गिव्हज ए फील्ड टू बी रिझर्विंग टू हिमसेल्फ विथ बीज असेंट द राईट टू टेक बॅक द फील्ड इन केस बी अँड हिज डिसेंडंट्स डाय बिफोर ए. बी डाईज विदाउट डिसेंडंट्स इन एज लाईफ टाईम. ए मे टेक बॅक द फील्ड. आता तुम्हाला हे इल्युस्ट्रेशन देताना काय सांगितलं, एने बी नावाच्या व्यक्तीला हे त्याचं शेत जे आहे ते गिफ्ट केलं, आणि गिफ्ट करत असताना त्या ठिकाणी त्याने काय त्या बीच्या संमतीने एक गोष्ट राखून ठेवली, म्हणजे तो एक राईट राखून ठेवला. काय राईट राखून ठेवला? जर ए जिवंत असताना हा बी किंवा त्याचे जे काही वारस आहेत ते जर एक्सपायर झाले तर बीला जे काही शेत दिलेलं आहे ते शेत एला वापस घेता येईल. राईट टू टेक बॅक अशा पद्धतीचा राईट त्याने स्वतःकडे रिझर्व करून ठेवला. मग आता ह्या उदाहरणामध्ये सांगितलं, बी डाईज विदाउट डिसेंडंट्स इन एज लाईफ टाईम, ए मे टेक बॅक द फील्ड. आता या ठिकाणी असणारी ही जी काही परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती डोनरच्या म्हणजे हातात नाहीये, बी मरणं किंवा बीचे वारसदार मरणं. आणि म्हणून या ठिकाणी हे जे काही गिफ्ट एने बीला केलं होतं ते सस्पेंड होतंय. कशावरती सस्पेंड होतंय? एने बीला या ठिकाणी शेत ट्रान्सफर केलं. ते ट्रान्सफर करत असताना एक गोष्ट त्याने स्वतःकडे राखून ठेवली. जर ए जिवंत असताना हा ज्याला शेत दिलंय तो बी, हा ए जिवंत असताना बी किंवा बीचे वारस जर त्या ठिकाणी एक्सपायर झाले तर बीला जे शेत गिफ्ट म्हणून दिलेलं आहे ते शेत वापस घेण्याचा अधिकार एला असेल. मग आता हे गिफ्ट जे आहे ते सस्पेंड किंवा रिवोक कधी होतोय? जर बी किंवा बीला वारसदार नसतील आणि बी हा एच्या हयातीमध्ये जर मिला तर बीला जे काही गिफ्ट दिलं होतं ते रिवोक होतंय, म्हणजे ते सस्पेंड होतंय. आणि म्हणून पहिला जो प्रकार आपण या ठिकाणी बघितला ना की रिव्होकेशन बाय म्युच्युअल अग्रीमेंट, तर या ठिकाणी ए आणि बी मध्ये ही म्युच्युअल अग्रीमेंट होती, कारण बीच्या संमतीनेच एने बीला शेत ट्रान्सफर केलं होतं आणि त्याच्या संमतीने तो स्वतःकडे अधिकार राखून ठेवला होता. जर बी आणि बीचे डिसेंडंट्स हे जर एच्या हयातीमध्ये जर एक्सपायर झाले तर एला ते शेत वापस घेण्याचा अधिकार होता. आणि मग ह्या उदाहरणात आपण बघितलं की बी डाईज विदाउट डिसेंडंट्स, बीला डिसेंडंटच नव्हते आणि तो एच्या हयातीमध्येच एक्सपायर झाला. सो ए मे हॅव राईट टू टेक बॅक द फील्ड. म्हणजे ए ने बीला ते गिफ्ट केलं होतं ते गिफ्ट या ठिकाणी सस्पेंड झालं किंवा ते रिव्होक झालं असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर तुम्हाला दुसरा प्रकार सांगितला या ठिकाणी, आणि त्या दुसऱ्या प्रकाराच्या माध्यमातून सांगितलं गेलं की गिफ्ट रिव्होक जे होतं की रिव्होकेशन बाय रेसिशन. मग गिफ्ट मे बी रिव्होक्ड बाय द डोनर इन एनी ऑफ द केसेस इन विच इफ इट वेअर ए कॉन्ट्रॅक्ट इट माइट बी रिस्काइंडेड एक्सेप्ट फॉर द वांट ऑर फेल्युअर ऑफ कन्सिडरेशन. आता हे रिस्काइंड करणं किंवा मग ते रद्दीकरण करणं हे कशावर डिपेंड आहे? तर ते कन्सिडरेशनचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला हा बघायला मिळतो. या संदर्भात एक इल्युस्ट्रेशन बघूया. ए गिव्हज ए लॅक ऑफ रुपीज टू बी रिझर्विंग टू हिमसेल्फ विथ बीज असेंट द राईट टू टेक बॅक ॲट प्लेजर ₹10,000 आउट ऑफ द लॅक. ए नावाच्या व्यक्तीने बी ला 1,00,000 रुपये गिफ्ट केले. हे गिफ्ट करत असताना त्याने स्वतःकडे अधिकार राखून ठेवला, रिझर्विंग टू हिमसेल्फ विथ बीज असेंट द राईट टू टेक बॅक ॲट प्लेजर ₹10,000 आउट ऑफ द लॅक. 1,00,000 रुपयामधून 10,000 रुपये वापस घेण्याचा अधिकार हा ए ने त्या ठिकाणी जो आहे तो राखून ठेवला. द गिफ्ट होल्ड्स गुड्स ॲज टू ₹90,000 बट इज व्हाईड ॲज ₹10,000 विच कंटिन्यू टू बिलॉंग टू ए. आता या ठिकाणी 90,000 रुपये म्हणजे ए कडून बीला 1,00,000 रुपये जे दिले जाणार होते त्यापैकी 90,000चं जे काही बक्षीस आहे ते ए कडून बीला दिलं जाणार, तर ते गुड म्हटलं गेलं, होड गुड्स. म्हणजे ते बक्षीस जे आहे ते ऍब्सोल्युटली कोणाला मिळणार आहे? बीला मिळणार आहे. पण एने जे 1,00,000 रुपये बीला दिले त्यापैकी तो असं म्हणतो की ते 10,000 रुपये जे आहेत ऍट प्लेजर, म्हणजे 1,00,000पैकी 10,000 रुपये जे आहेत ऍट प्लेजर हे एला वापस घेण्याचा अधिकार असेल. मग ते 10,000 रुपये जे आहेत ते बीला त्या ठिकाणी मिळणार नाही. ऍट प्लेजर म्हटलंय, मग ते संमतीने जे आहे तर ते बी कडून एला वापस दिले जातील. म्हणजे बीला मिळणारी जी काही रक्कम आहे 1,00,000पैकी ती 90,000ची आहे. म्हणजे या अनुषंगाने या ठिकाणी जे म्हटलं होतं की रिओकेशन बाय रिसिशन, म्हणजे जर त्यांच्यामध्ये तशा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट असेल, एक कॉन्ट्रॅक्ट इट माइट बी रिस्काइंडेड एक्सेप्ट फॉर वॉन्ट ऑफ ऑर फेल्युअर ऑफ कन्सिडरेशन. आता या ठिकाणी फेल्युअर किंवा वॉन्ट ऑफ कन्सिडरेशन 10,000च्या संदर्भामध्ये हे बघायला मिळतं. म्हणून हे 10,000चं संदर्भातलं जे काही गिफ्ट आहे ते रिस्काइंड झालं किंवा ते रिव्होक झालं. पण 90,000च्या संदर्भातलं जे काही गिफ्ट आहे तर ते व्हॅलिड झालं असं या ठिकाणी जे आहे ते म्हणता येईल. म्हणून तुमचं गिफ्ट
हे दोन पद्धतीने रद्द करता येतं, रिव्होकेशन बाय म्युच्युअल अग्रीमेंट और रिव्होकेशन बाय रिस्क काइंड. तर अशा पद्धतीने सेक्शन 126 मध्ये असणारी तरतूद ही तुम्हाला या ठिकाणी विचारात घेता येते. यानंतर आपण सेक्शन 127 कडे जाऊया आणि सेक्शन 127 मध्ये तुम्हाला ओनर्स गिफ्टच्या संदर्भामध्ये सांगितलं गेलं. मग ओनर्स गिफ्ट म्हणजे नेमकं काय, ही संकल्पना आपण सेक्शन 127 च्या माध्यमातून या ठिकाणी आता समजून घेणार आहोत. ओनरस गिफ्ट जे म्हटलं गेलं, तर ओनरस गिफ्ट इज नॉट ए बेनिफिशियल गिफ्ट ॲज इट इज असोसिएटेड विथ बर्डन. म्हणजे याला एक जबाबदारी म्हटलं गेलं. ओनरस गिफ्ट जे आहे ना, तर हे ओनरस गिफ्ट हे बेनिफिशियल स्वरूपाचं नसतं. मग इट इज असोसिएटेड विथ बर्डन, म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी जबाबदारी त्याच्याबरोबर लादलेली असते. मग ते ओनरस गिफ्ट ऍक्सेप्टेबल असतं का, किंवा ते स्वीकारायचं असतं का, किंवा ते नाकारायचं असतं का, हे सेक्शन 127 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. म्हणजे ओनरस गिफ्ट इज नॉट अ बेनिफिशियल गिफ्ट. कारण गिफ्ट हे बेनिफिशियल स्वरूपाचं असतं, कारण ते विदाऊट कन्सिडरेशन दिलेलं असतं, विदाऊट बर्डन दिलेलं असतं, आणि म्हणून गिफ्ट हे बेनिफिशियल असतं. पण मग ओनरस गिफ्ट हे बेनिफिशियल स्वरूपाचं नसतं, कारण याच्याबरोबर काहीतरी बर्डन, काहीतरी जबाबदारी लागलेली असते. सो ओनरस गिफ्ट इज अ गिफ्ट ऑफ सच प्रॉपर्टी विच इज बर्डन विथ लायबिलिटी. मग हे ओनरस गिफ्ट अशा पद्धतीचं असतं की त्या प्रॉपर्टीच्या बरोबर काहीतरी जबाबदारी त्याला जोडून आलेली असते, किंवा त्याच्यावरती काहीतरी बर्डन असतं. अशा प्रॉपर्टीचं ते गिफ्ट केलं जातं. सो इट इज ऑल्सो ट्रीटेड ॲज अ गिफ्ट ऑफ नॉन बेनिफिशियल प्रॉपर्टी. ह्या गिफ्टला नॉन बेनिफिशियल प्रॉपर्टीचं गिफ्ट म्हणून सुद्धा त्या ठिकाणी जे आहे ते ओळखलं जातं. तुम्हाला आता इलुस्ट्रेशन दिलं बघा. काय म्हणतं इलुस्ट्रेशन? ए हॅज shares in X, which is prosperous company, and also shares in Y, which is a company running in loss. बघा, ए नावाचा व्यक्ती आहे, तर त्याचे एक्स या कंपनीमध्ये असणारे जे काही शेअर आहे, तर ती कंपनी भरभराटीला जाणारी कंपनी आहे, प्रॉस्परस कंपनी, एक्स कंपनी. म्हणजे ए नावाच्या व्यक्तीचे एक्स आणि वाय दोन कंपन्यांमध्ये शेअर आहे. तर त्यापैकी एक्स नावाची कंपनी आहे ती भरभराटीला चालणारी कंपनी आहे, ती प्रगती करते, आणि वाय नावाच्या कंपनीमध्ये असणारे त्याचे शेअर जे आहेत ते लॉस चाललेले आहे, किंवा ती कंपनी जी आहे ती अधोगतीला चाललेली आहे. ए मेक्स ए गिफ्ट टू बी ऑफ ऑल हिज शेअर्स इन बोथ द कंपनीज. त्या ए ने त्याचे दोन कंपन्यांमध्ये असणारे जे काही शेअर आहेत ते दोन्ही शेअर हे बीला गिफ्ट केले. एक्स कंपनी मधला पण आणि वाय कंपनी मधला पण दोन्ही शेअर जे आहेत त्याने ते बीला गिफ्ट केले. बी रिफ्युजेस टू ऍक्सेप्ट द शेअर इन कंपनी वाय. ही कॅन नॉट टेक द शेअर इन एक्स. आता हा बी वाय कंपनीमध्ये असणारा जो काही शेअर आहे तो नाकारतो, आणि एक्स कंपनीमध्ये असणारा शेअर आहे तो स्वीकारतो. तर त्याचा अर्थ असा झाला, ही कॅन नॉट टेक द शेअर इन एक्स. म्हणजे ज्या वेळेला तो फक्त लाभाचा फायदा फक्त मला भराटीला चाललेली आहे एक्स कंपनी, तिच्यामधला शेअर दे, आणि वाय कंपनी जी आहे तर तिचा लॉस होतोय म्हणून तिच्यामधला शेअर मला नको, असं जर त्या ठिकाणी हा बी म्हणत असेल, तर त्याला एक्स शेअर एकटा जो आहे तो मिळणार नाही. जर त्याला त्या ठिकाणी दोन्ही प्रॉपर्टीमध्ये शेअर दिले गेले असतील, मग एकेमध्ये लाभ मिळतोय आणि दुसरीमध्ये लॉस होतोय, तर त्याला दोन्ही हे त्या ठिकाणी स्वीकारणं गरजेचं आहे. मला फक्त लाभाचीच दे आणि नुकसानीची मला नको, असं त्याला त्या ठिकाणी जे आहे ते म्हणता येणार नाही. म्हणून सेक्शन 157 ने असं करण्याला प्रतिबंध केलेला तुम्हाला बघायला मिळतो. म्हणून त्याला म्हटलं गेलं ओनरस गिफ्ट. मग आता वाय कंपनीच्या संदर्भात असणारं जे काही गिफ्ट आहे ते ओनरस आहे. म्हणजे ती कंपनी लॉस मध्ये चालली आहे, लॉस होते म्हणजे नंतर त्याला नुकसान भरपाई करून द्यावी लागेल. आणि एक्स कंपनी जी आहे ती भरभराटीला चालली आहे, म्हणजे त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मग हा दोन्ही शेअरचा जो काही मालक आहे ए, या दोन्ही कंपन्यांचे शेअर बीला गिफ्ट करतो. पण मग बी त्या ठिकाणी म्हणतो, जी कंपनी भरभराटीला चालली त्याच्यातच मला शेअर राहू दे, जी कंपनी लॉस मध्ये चालली तो शेअर मला नको आहे. जेव्हा तो अशा पद्धतीने नाकारतो, तर त्याला भरभराटीला चालणाऱ्या कंपनीचा शेअर सुद्धा मिळणार नाही. हे ओनर्स गिफ्टच्या माध्यमातून इलुस्ट्रेशनच्या अनुषंगाने लक्षात घ्यायचंय. बघा सेक्शन 127 काय म्हणतंय ते. ओनरस गिफ्ट, when a gift is in the form of a single transfer to the same person of several things of which one is and the others are not burdened by an obligation, the donee can take nothing by the gift unless he accept it fully. सेक्शन 127 ने म्हटलं की एखादा व्यक्ती जर अनेक गोष्टी हा डोनीला त्या ठिकाणी ट्रान्सफर करत असेल, आणि त्यापैकी एखादी गोष्ट ही बर्डनची असेल किंवा ती लॉस धारण करणारी असेल, आणि दुसरी गोष्ट किंवा दुसऱ्या अनेक गोष्टी त्या लाभ देणाऱ्या असतील, आणि त्यापैकी डोनीने फक्त लाभ देणारीच गोष्ट स्वीकारायची आणि लाभ न देणारी, नुकसान होणारी गोष्ट नाकारायची, असं जर म्हटलं, तर त्याला कोणतीच गोष्ट त्या ठिकाणी जी आहे ती स्वीकारता येणार नाही.
लाभाची पण स्वीकारता येणार नाही आणि नुकसानीची पण स्वीकारता येणार नाही. त्याला जर स्वीकारायची असेल तर लाभ आणि नुकसान ह्या दोन्ही पण गिफ्ट जे आहेत ते सायमल्टेनियसली स्वीकारावे लागतील. फक्त लाभ स्वीकारणं आणि नुकसान किंवा तोटा नाकारणं अशा पद्धतीने त्याला करता येणार नाही. तर अशा वेळेला त्याला कोणतंच गिफ्ट हे त्या मिळणार नाही. हे सेक्शन 127 ने सांगितलेलं बघायला मिळतं. त्याचा ऑब्जेक्ट बघा काय आहे. इट इज बेस्ड ऑन द मॅक्झिम क्यू सेन्सिट दॅट कॉमोडम डिबेट डेप्ट एट सेंटायर in us, which means that he who receives the advantage must bear or suffer the burden also. या मॅगझिनचा अर्थ काय झाला? जो कोणी व्यक्ती ऍडव्हान्टेज किंवा फायदा घेत असेल तर त्याने त्या ठिकाणी जबाबदारी सुद्धा सहन केली पाहिजे किंवा बर्डन जे आहे किंवा तो त्रास सुद्धा त्याने सहन केला पाहिजे असं हे मॅगझिन सांगतं. त्या मॅगझिनवरच सेक्शन 127 बेस करतं. हु ऍक्सेप्ट द बेनिफिट मस्ट ऑल्सो ऍक्सेप्ट द बर्डन ऑफ इट. ज्याला बेनिफिट पाहिजे तर त्याने त्याचबरोबर त्रास सुद्धा घेणं गरजेचं आहे. ज्याला परीक्षेत चांगले मार्क मिळवायचे तर त्याने रात्र रात्र जागलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. ऑटोमॅटिक कॉप्या करून मार्क मिळणार नाहीत. असा सेक्शन 127चा अर्थ निघतोय बरं का. नीट लक्षात घ्या. स्कोप बघा. देअर मस्ट बी अ सिंगल ट्रान्सफर ऑफ बोथ द प्रॉपर्टीज. म्हणजे आता ह्या सेक्शन 127ची व्याप्ती काय आहे? देअर मस्ट बी सिंगल ट्रान्सफर ऑफ बोथ द प्रॉपर्टीज. कारण अशा पद्धतीच्या व्यवहारामध्ये सिंगल ट्रान्सफर असते आणि प्रॉपर्टी ह्या 2 किंवा 2 पेक्षा जास्त असू शकतात. फॉर एक्झाम्पल टू से ओनरस अँड बेनिफिशियल प्रॉपर्टी आर ट्रान्सफर्ड बाय वे ऑफ सिंगल गिफ्ट. म्हणजे ओनरस आणि बेनिफिशियल हे दोन्ही जे काही गिफ्ट आहे तर ते एका सिंगल ट्रान्सफरच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जातात. इफ द गिफ्ट इज मेड इन द फॉर्म ऑफ 2 इंडिपेंडंट ट्रान्झॅक्शन्स टू द सेम पर्सन, then donee is at liberty to accept the beneficial one and to reject the onerous one. आणि हे जर समजा 2 वेगवेगळ्या ट्रान्सफरच्या माध्यमातून जर केलं, म्हणजे बेनिफिशियल गिफ्ट जे आहे ते एक वेगळ्या ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून केलं आणि ओनरस गिफ्ट वेगळ्या ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून केलं, तर अशा वेळेला दोन्हीकडे लिबर्टी असते. बेनिफिशियल गिफ्ट स्वीकारायचं आणि ओनरस गिफ्ट जे आहे ते नाकारायचं. पण जेव्हा बेनिफिशियल आणि ओनरस हे एकाच सिंगल ट्रान्झॅक्शनचे किंवा ट्रान्सफरचा जर भाग असतील तर अशा वेळेला त्याच्याकडे ऑप्शन नसतं बेनिफिशियल द्या आणि नुकसानीचं घ्या असं म्हणता येणार नाही. पण ज्या वेळेला बेनिफिशियल आणि ओनरस वेगवेगळ्या 2 वेगळ्या ट्रान्सफरच्या माध्यमातून केले जातील तेव्हा ट्रान्सफरीकडे किंवा डोनीकडे त्या ठिकाणी लिबर्टी असलेलं या ठिकाणी बघायला मिळतं. तर आता ओनरस गिफ्ट डिस्क्वालिफाईड पर्सनच्या अनुषंगाने काय म्हणतं बघा. ए डोनी नॉट कम्पेटंट टू कॉन्ट्रॅक्ट अँड ऍक्सेप्टिंग प्रॉपर्टी burdened by any obligation is not bound by his acceptance, but if after becoming competent to contract and being aware of the obligation he retains किंवा he refrains the property given he becomes sound. म्हणजे आता डिस्क्वालिफाईड पर्सन ज्याला म्हटलं गेलं, मग एखादा मायनर असेल किंवा एखादा अनसाऊंड माइंडचा पर्सन असेल, त्याला जर ओनरस गिफ्ट केलं गेलं असेल, मग आता हा ओनरस गिफ्ट त्याला केलं पण त्यावेळेला त्याला ते समजत नव्हतं की हे गिफ्ट बर्डनचं आहे. आणि मग जेव्हा तो साऊंड माइंडचा होईल किंवा तो मेजर होईल तर अशा वेळेला ते गिफ्ट तो काय करू शकतो, रिटर्न करू शकतो किंवा ते रिफ्रेन करू शकतो, त्यापासून तो अलिप्त राहू शकतो. तर हे ओनरस गिफ्ट याच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीचं हे करता येईल कॉम्पिटंट पर्सनच्या बाबतीमध्ये, तर ते सेक्शन 127च्या माध्यमातून तुम्हाला अशा पद्धतीने सांगता येईल. त्यानंतर सेक्शन 128 मध्ये तुम्हाला युनिव्हर्सल डोनेच्या संदर्भात बोलल्या गेलं आणि 129 मध्ये सेव्हिंग ऑफ डोनेशन्स मॉर्टिस कॉसा अँड मोहमेडन लॉ या संदर्भात असणारी जी काही तरतूद ही त्या ठिकाणी बघायला मिळते. तर त्या तरतुदी त्या अनुषंगाने एवढ्या काही इम्पॉर्टंट नाहीयेत. तर अशा पद्धतीने आपण सेक्शन 122 तर 129चा सर्वसाधारणपणे आढावा त्या ठिकाणी ह्या चॅप्टरच्या अनुषंगाने घेतला. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मधला शेवटचा चॅप्टर हा या ठिकाणी राहिला आहे. त्याच्या संदर्भात चर्चा आपण उद्या करणार आहोत. ट्रान्सफर्स ऑफ ऍक्शनेबल क्लेम्स सेक्शन 130 ते 137 पर्यंतच्या तरतुदी ऍक्शनेबल क्लेमच्या संदर्भात ह्या आपल्याला उद्याच्या लेक्चरला या ठिकाणी विचारात घ्यायच्या आहेत. आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. उद्या पुन्हा भेटूया 8:30 ते 9:30 एक शेवटचा चॅप्टर घेऊन.